पण ज्या संतांचा अभंग आहे ते अधिकारी संत आहेत. सर्व संत अधिकारी आहेत. प्रत्येकाकडे जर आपण पाहिलं तर कुठला ना कुठला तरी गुण आपल्याला संतांकडे पाहायला मिळतो. पहा, प्रत्येकाचा संप्रदाय वेगळा आहे पण संत तिथून एकच आहे. प्रत्येकाचा संप्रदाय जरी वेगळा असेल, संतांनी आपल्याला सांगून दिला, बापांनो, जरी आपण वेगवेगळे असलो, वेगवेगळ्या ठिकाणी राहत असलो, वेगवेगळे दिसत असलो, तरी आपण सर्व एकच आहे. आपल्यामध्ये जो आत्माराम आहे तो सर्वांचा एकच आहे. राहू दे आता, बसा खाली. विठ्ठल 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 विठ्ठल. एकतर कार्यक्रमाला उशीर झालेला आहे. वेळ मला वाटतं 8ची आहे आणि कीर्तन उशिरा चालू झालेलं आहे. तरी अगदी पहाटेच्या 4 वाजेपर्यंत करणार आहे. तसं कोणी घाबरू नका. हां, वेळेत सेवा सोडणारे. काय चाललं होतं? कीर्तन चालू होतं. जगद्गुरु तुकोबाराय अधिकारी संत आहेत. प्रत्येक संताकडे पहा बाबांनो. त्यांनी आपल्याला दाखवून दिलं की बाबांनो, आपण जरी वेगळे असलो ना तरी आपल्यामध्ये जो आत्माराम आहे तो सर्वांचा एकच आहे. आपल्यामध्ये जो भगवान परमात्मा विराजमान आहे तो एक आहे आणि म्हणून तो एक देव आपलासा आपल्याला करायचा आहे. संताकडे पहा, वेगवेगळे, अगदी वेगवेगळा संप्रदाय आहे. जगद्गुरु तुकोबारायांकडे जर पाहिलं तर त्यांचा चैतन्य संप्रदाय आहे. माऊली ज्ञानोबारायांकडे जर पाहिलं तर त्यांचा नाथ संप्रदाय आहे. नाथ महाराजांकडे पाहिलं तर त्यांचा दत्त संप्रदाय आहे. वेगवेगळ्या संप्रदायाची वेगवेगळी संत, पण अगदी एकमेकाबद्दल एवढी पूज्यता, एवढा मान, एवढी पूज्यता व्यक्त करतायत. नाथ महाराज ज्ञानोबाराय विषयी बोलताना सांगतायत की पूर्ण एक अभंग आहे, सखा माझा ज्ञानेश्वर. नाथ ज्ञानोबाराय विषयी बोलताना जगद्गुरु तुकोबाराय देखील म्हणतायत की मी पायाचा किंकर, अगदी माऊलींच्या पायाचा किंकर आहे. तुकोबाराय देखील पूज्यता व्यक्त करतात. असे अधिकार संपन्न जगद्गुरु तुकोबाराय त्यांच्या अधिकाराबद्दल बोलताना सांगितले अनेक ठिकाणी. महाराजांचा अधिकार आहे, तुकाराम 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 राम तुकाराम तुकाराम राम तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यमा, नाम घेता कापे यमा, धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ. नाम घेता कापे यमा, धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ. तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यमा. तुकोबारायांचं नाव ऐकलं की मला हे थरकाप सुटावा अधिकार जगद्गुरु तुकोबारायांचा आहे. भगवत धर्माचा कळस माझे जगद्गुरु तुकोबाराय झाले. कळस होणं एवढं सोपं नाही. ज्ञानोबारायांनी पाया रचला, ज्ञानदेवे रचिला पाया. ज्ञानोबारायांनी पाया रचला, पण जगद्गुरु तुकोबाराय कळस झाले. कळस होणं एवढं सोपं नाही. पायासाठी ओबड धोबड दगड लावली तरी चालतात. लक्ष देऊ नाही का बरं, फार महत्वाचं आहे. पाया तयार करायचा असेल तर पाया तयार करण्यासाठी ओबड धोबड दगड लावली तरीही चालतायत, पण कळसासाठी आखीव रेखीव दगडाचीच गरज लागते. आखीव रेखीव दगडानच कळस तयार होतो. आणि याच्याही पुढे जाऊन तुम्हाला सांगेल, सर्व संत अधिकारी आहेत बरं. त्या कळसाच्या वरती कोणीतरी, माहिती का तुम्हाला? कळसाच्या वरती ध्वज आहे. तो ध्वज म्हणजे आमच्या महिला संत कळसाच्या वरती जाऊन बसल्या. काय अधिकार आहे व संतांचा. मला यातून एकच सांगायचं की अरे, महिला कुठेच कमी नाही. प्रत्येक क्षेत्रामध्ये महिला पुढे. प्रत्येक क्षेत्रामध्ये माझ्या महिला संत जगद्गुरु तुकोबाराय कळस झाले, पण कळसाच्या वरती ध्वजाच्या रूपामध्ये माझ्या बहिणाबाई जाऊन बसल्या. बहिणी म्हणे फडकती ध्वजा, निरोपण केले ओझा. बहिणाबाई वरती जाऊन बसलेले आहेत. मला सांगायचं तात्पर्य, असे अधिकार संपन्न जगद्गुरु तुकोबाराय त्यांच्या जीवनामधला सुंदर एक प्रसंग तुमच्या समोर मांडेल आणि पुढे चालेल. लक्ष देऊ नाही का? जगद्गुरु तुकोबारायांच्या जीवनामधला प्रश्न आहे. महाराज अगदी कथा कीर्तन करायचे आणि कथा कीर्तन करत असताना या गावावरून त्या गावावरती कथा कीर्तन करत त्या ठिकाणी फिरत होते.
गावागावामध्ये अनेक शिष्य महाराजांची तयार व्हायचे आणि महाराजांचे अनेक शिष्य तयार होत असताना असंच एक छोटंसं गाव होतं. त्या गावामध्ये काही शिष्य महाराजांची झाली. त्यामधला एक जरा आज्ञाधारक होता. तो नेहमी महाराजांच्या सेवेमध्ये लागलेला राहायचा. माझ्याकडे लक्ष द्या. नेहमी महाराजांची सेवा करायचा, महाराजांच्या सहवासामध्ये राहायचा, कथा ऐकायचा, कीर्तन ऐकायचा. महाराजांची वाणी अगदी त्याला अतिशय गोड लागायची आणि तो जगद्गुरु तुकोबारायांच्या सोबत फिरायचा. फिरत असताना त्यानंही अगदी संसाराच्या नावे घालोनिया शून्य असं करून टाकलं. बायकोला राग आला. पत्नीनं विचार केला, या जगद्गुरु तुकोबाराय स्वतः तर त्या काळ्या विठ्याचं वेड लावून घेतलंच आहे, स्वतःच्या संसाराची तर राख रांगोळी केलीच आहे, पण माझ्याही पतीला त्या काळ्या विठ्याचं वेड लावलं. काय करावं काही सुचेना, पण याचा बदला घेतल्याशिवाय मी राहणार नाही. त्या बाईनं ठरवलं आणि ठरवल्याच्या नंतर एक दिवस योगायोग असा की त्या व्यक्तीला कुठेतरी बाहेर गावी जाण्याचा योग आला. लक्ष देऊन ऐका बरं, मी जगद्गुरु तुकोबारायांचा अधिकार सांगते. कुठेतरी बाहेर गावी जाण्याचा योग आला. ते व्यक्ती, ते साधक होते, ते बाहेर गावी निघाले आणि जात असताना पत्नीला सांगितलं, जावंसं वाटत नाहीये, महाराजांच्या सेवेमध्ये खंड पडतोय, पण नाविलाज आहे, मी चाललोय गावी, माझ्या पाठीमागे महाराजांची सेवा कर. करता आली तर कर, बरं, करता आली तर माझ्या पाठीमागे महाराजांची सेवा कर. पत्नीच्या डोक्यामध्ये बदलाच घ्यायचा होता. पत्नीनं विचार केला, काळजी करू नका म्हणे, मी अगदी सुंदर प्रकारे महाराजांची सेवा करेल. तो व्यक्ती पुढे गेला. पाठीमागे बाई जगद्गुरु तुकोबारायांकडे आली आणि महाराजांकडे येऊन त्या बाईनं सांगितलं, महाराज, माझे पती गावी गेलेत आणि माझी अशी इच्छा आहे की माझ्या पतीच्या गैरहजेरीमध्ये मी तुमची सेवा करावी. महाराज काहीच बोलत नाही, पण त्या बाईनं सांगितलं, महाराज, मला असं वाटतंय तुमची सेवा मी इथं करणार नाही, तुम्ही माझ्या घरी चला. चला म्हटल्याबरोबर महाराज निघाले. विचारलं नाही कुठे जायचंय, का जायचंय, कशाला जायचंय, काहीच विचारलं नाही. देहावस्थेवरती नव्हते जगद्गुरु तुकोबाराय. अखंड प्रभूचं चिंतन. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठला, विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठला, विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठला, विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठला. बोला विठ्ठल माझा मी विठ्ठला, विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठला, विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठला, विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी अखंड प्रभूचं चिंतन. देहवस्थेवरती नव्हते. बाई चला म्हटल्याबरोबर जगद्गुरु तुकोबाराय तिच्या पाठीमागे गेलेले. घरी गेले. बाईनं जगद्गुरु तुकोबारायांना बसण्यासाठी आसन टाकलं आणि महाराजांना आंघोळ घालायची. आंघोळ घालायची बाईनं चुलीवरती पाणी गरम केलं. पाणी जेवढं गरम करायला पाहिजे होतं त्याच्या दुप्पट पाणी गरम केलं. बाई बदला घेते बरं का. यामुळे अगदी तेव्हापासून कधीतरी असं काहीतरी वाईट कृत्य महिलांच्या हातून घडलं म्हणून म्हणतायत की बायकांचा मेंदू कुठे असतो, बायकांचा मेंदू, हा, तेव्हापासून म्हणतायत. बाईनं ठरवलंच होतं बदला घ्यायचा म्हणजे घ्यायचा. आणि त्या ठिकाणी बाई आली, पाणी गरम केलं. जेवढं पाणी गरम करायला पाहिजे होतं त्याच्या दुप्पट केलं. का? सुंदर अशी स्वच्छ आंघोळ व्हावी. जगद्गुरु तू अगदी कडक उकळतं पाणी गरम केलं. पाणी उकळून घेतलं आणि जगद्गुरु तुकोबारायांच्या अंगावरती टाकलं. टाकल्याबरोबर अगदी पूर्ण अंगाचे सालटे जाऊ लागले. दाह निर्माण झाला. जळो माझी काया लागला वनवा, धावरे केशवा माय बापा. अगदी सुंदर
सुंदर असं त्या ठिकाणी जगद्गुरु तुकोबारायांचा अंगाचा दाह निर्माण होऊ लागला, अंग जळू लागलं, आग होऊ लागली, पण महाराज काहीच बोलत नाही. बाईनं अंगावरती गरम पाणी ओतलं, महाराज त्या ठिकाणावरून निघून आले. पण ज्या ठिकाणी बाईनं अंगावरती पाणी ओतलं तेव्हापासून त्या बाईचं पूर्ण अंग सडलेलं आहे. अगदी अंगावरती डाग निर्माण झाले, अंग सडून निघलं. अंग सडल्याच्या नंतर पती वापस आले. पतीनं पाहिलं हे कसं झालं, काही सांगितलं नाही. या डॉक्टरकडे घेऊन जा, त्या डॉक्टरकडे घेऊन जा, स्पेशलिस्ट डॉक्टरकडे औरंगाबाद पर्यंत. अंबडमध्ये गुण आला, औरंगाबाद पर्यंत घेऊन स्पेशलिस्ट दाखवले, MBBS BMS सर्व डॉक्टर दाखवले, पण तरीही काही फरक पडला. जगातला एक ना एक डॉक्टर नाही की अशा डॉक्टरकडे बाई गेली नाही तरी काही फरक पडत नाही. त्या व्यक्तीनं विचारलं काय चूक झाली असेल की जेणेकरून तुझ्या अंगाला पूर्ण सड लागली. बाईच्या लक्षात आलं, बाईनं सांगितलं स्वामी मला माफ करा, तुमच्या पाठीमागे मी जगद्गुरु तुकोबारायांच्या अंगावरती गरम पाणी ओतलं आणि उकळतं पाणी ओतल्याच्या नंतर जेव्हापासून त्यांच्या अंगावरती पाणी ओतलं तेव्हापासून माझ्या अंगाला अशी सड लागलेली आहे. महाराजांच्या लक्षात आलं आणि त्यांनी सांगितलं बाई जगातला कुठलाही डॉक्टर याच्यावरती उपचार करू शकत, याचा एकमेव डॉक्टर म्हणजे जगद्गुरु तुकोबार आहे. महाराजांकडे आले, महाराजांना सांगितलं महाराज मला माफ करा, क्षमा करा, चूक झाली माझी, यातून मला बाहेर पाडा, याच्यावरती काहीतरी विलास सांगा. महाराज म्हटले मी तर काही केलंच नाही. जगद्गुरु तुकोबाराय काही करत नाहीत, कारण संत हे असे असतात ते काहीच करत नाही, पण संतांचा छळ झाला तर भगवान परमात्माला सहन होत. संत स्वतः काही बोलत नाही, पण त्यांचा छळ झाला, त्यांना जर त्रास झाला तर देवाला सहन होत नाही. महाराज म्हणतायत मी काही केलं नाही, पण तुमची इच्छाची मी काहीतरी उपाय सांगावा. तर एक काम करा, ज्या ठिकाणी माझ्या अंगावरती गरम पाणी ओतलं ना तिथे जा, तिथली माती घ्या, तिथला चिखल घ्या, अंगाला लावा, अंग व्यवस्थित दुरुस्ती होईल. बाई घरी आली, तिथली माती घेतली, अंगाला लावली. काय पाहता माझ्याकडे पूर्ण अंग पुन्हा पहिल्यासारखं झालं. मला सांगायचं तात्पर्य हा अधिकार फक्त माझ्या जगद्गुरु तुकोबारायांचा आहे. विठ्ठल विठ्ठल.